मित्रांनो, Adobe acrobat रीडर DC सॉफ्टवेअर इन्स्टॉलिंगमध्ये प्रॉब्लेम येत आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मित्रांनो, हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करताना खूप वेळास न्यूअर व्हर्जन ऑलरेडी इन्स्टॉल्ड असा डायलॉग बॉक्स दिसून येतो आणि आपले इन्स्टॉलेशन फेल झाल्याचे आपल्याला दिसून येते. हे सॉफ्टवेअर कसं डाउनलोड करायचं व सक्सेसफुली कसं इन्स्टॉल करायचं आज आपण बघणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सुरू करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा येणाऱ्या व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी.
आशा आहे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.